तुला मुलगा हवाय ना? कुठे न पाही होईल मुलगा. आनंदाचे दान दे संकटात धाव पण एक गोष्ट लक्षात ठेव, सुमने श्वासांची स्वामी. ज्या घराला लक्ष्मीची किंमत कळते त्याच घरात नारायण येतात. घेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. तुला मुलगा हवाय ना? कुठे न पाही होईल मुलगा. आनंदाचे दान दे संकटात धाव पण एक गोष्ट लक्षात ठेव, सुमने श्वासांची स्वामी. ज्या घराला लक्ष्मीची किंमत कळते त्याच घरात नारायण येतात.